नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं। आज ह्या व्हिडिओमध्ये ऑनलाईन टेलरिंग क्लासेस ह्या सिरीजमधला पहिला शर्ट कटिंग थेरीचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे। मित्रांनो, छोटे छोटे व्हिडिओ बनवणार आहे 5 मिनिटाचे। आज मी तुम्हाला फ्रंटची थेरी, फ्रंट कटिंग करायची थेरी कशी आहे ते दाखवणार आहे। मित्रांनो, जेव्हा पॅन्ट कटिंगचं येईल तेव्हा मी तुम्हाला पॅन्टचा चार्ट वगैरे सर्व समजावून सांगेन। आता मी तुम्हाला शर्टचा फ्रंट कसा कटिंग करायचा, किती मेजरमेंट टाकायचं, ते का टाकायचं ते व्यवस्थित बघा आणि एक वही पेन घ्या, त्याच्यावर नोट करा, म्हणजे तुम्हाला समजेल। पूर्ण शर्टचा व्हिडिओ एकदम दाखवला तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी हा छोटा छोटा व्हिडिओ पार्ट बनवणार आहे। ते तुम्ही व्यवस्थित बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल। मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। बघा मित्रांनो, पेपर कटिंगवरनं दाखवता तुम्हाला डायरेक्ट कपड्यावरतीच दाखवतो आहे, पेपर कटिंगनी तुम्हाला ते दिसणार नाही व्यवस्थित। त्यासाठी मी तुम्हाला बघा एक साधं कापड घेतलं आहे। शर्टचा किनारी भाग असतो जो किनारी भाग, तो नेहमी दोन्ही एकत्र धरायचा आहे समोरचा फ्रंट कापण्यासाठी। का तेही सांगतो मित्रांनो, व्यवस्थित बघा। बघा अशा प्रकारे घेतलं आहे, दोन्ही किनारे एकत्र करून घेतलं आहे उभ्या कापड्यामध्ये। आता मित्रांनो, याची साईज काय, तर साईज आपण काल मी तुम्हाला जो चार्ट दाखवला होता कालच्या व्हिडिओमध्ये, स्मॉल साईजचं शर्ट बनवायचं आहे। स्मॉल साईज म्हणजे 36 छातीचं। त्यासाठी आपण सर्वात पहिली एक सरळ रेषा मारून घ्यायची आहे, अशी रेषा मारून घ्यायची आहे। समोरची जी शर्ट पट्टी असते मित्रांनो, नेहमी शर्टसाठी नेहमी ही जी किनारी आहे ही कट करून टाकायची आहे। नंतर ही किनारी शर्टमध्ये घ्यायची नाही तर तुमचं शर्ट खेचलं जाणार। नेहमी लक्षात ठेवा, ही किनारी कट करून टाकायची आहे, ही पूर्ण कट करून टाकायची आहे, नंतर केलीत तरी चालेल। आता मी तुम्हाला मेजरमेंट दाखवतो आहे। स्मॉल साईजचं शर्ट बनवायचं आहे आपल्याला। स्मॉल साईजसाठी उंची असते 26 इंच, शोल्डर असतं 17 इंच, छाती असते 36 इंच, हात असतात 23.5 इंच, कप असतात 8.5 इंच, कॉलर असते 14.5 इंच। तर मित्रांनो, मेजरमेंट तुम्हाला खाली डिस्प्लेवर दिसेलच। स्मॉल साईज 36 छाती। आता मित्रांनो, पट्टीसाठी नेहमी 2 इंच, तुम्ही जर इनसाईड पट्टी टाकणार असाल, आउटसाईड पट्टी टाकणार, ते तुमच्यावर आहे कुठल्याच प्रकारची पट्टी बनवणार आहे। नेहमी 2 इंच सोडायचं आहे, किनारी सोडून 2 इंच सोडायचं आहे। हे पट्टीसाठी आहे समोरच्या, तुम्हाला पट्टी नको असेल, दुसरी एक गोष्ट मित्रांनो, पट्टी नको असेल, साधं पाहिजे असेल तर हे कट करून व्यवस्थित फोल्ड करून मग असं दुमडायचं आहे। तर मित्रांनो बघा, हे आपण पट्टीसाठी सोडलं आहे। छोटे छोटे व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो, एका व्हिडिओमध्ये पूर्ण फ्रंटची माहिती देऊ शकत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल। मग व्हिडिओ मोठा झाला की लोकं कंटाळतात बघायला, त्यासाठी आम्ही छोटे छोटे व्हिडिओ बनवत आहे। व्यवस्थित बघा आणि नोट करून घ्या। तर मित्रांनो, आपण ही जी 2 इंचाची सोडली त्याची सरळ रेषा मारून घेतो। हे बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला पहिली गोष्ट, सर्वात पहिली उंची आहे आपली 26 इंच, उंची आहे 26 इंच, अधिक 1 इंच ॲपल कटसाठी। हे शर्ट ॲपल कट कापतो आहे म्हणून अधिक 1 इंच। आता हे शर्ट जर खाली राऊंडवालं किंवा साईड कटवालं असेल तर त्याला काय करायचं आहे मित्रांनो, राऊंड किंवा साईड कटवालं शर्ट असेल तर उंची अधिक 1/2 इंच, उंची अधिक 1/2 इंच आणि खाली फोल्डसाठी 1.5 इंच मार्जिन। उंची अधिक 1/2 इंच का, कशा कारणाने मित्रांनो, फोल्ड्स आता उंची अधिक 1/2 इंच जेव्हा तुम्ही टाकाल राऊंड शर्टला किंवा साईड कट असेल त्या शर्टला, व्यवस्थित समजून घ्या। बघा ॲपल कटसाठी 1 इंच का टाकायचे 1 इंच, कारण वरच्या साईडला 1/2 इंच शिलाईमध्ये जाणार, खालच्या ॲपलच्या फोल्डला शिलाईसाठी 1/2 इंच जाणार, असं उंची अधिक 1 इंच। हे झालं ॲपल कटसाठी। आणि साईड कटवालं शर्ट असेल, साईडला जो कट असतो राऊंड शर्ट साईडला जो कट असतो, त्यासाठी वरती फक्त 1/2 इंच जाणार आहे, फोल्ड तुमचा फोल्डची मार्जिन 1.5 इंच एक्स्ट्रा येणार आहे, त्यामुळे त्याला 26 अधिक 1/2 साडेसव्वीसवर मार्किंग करायचे आहे। खाली
दीड इंच फोल्डसाठी मार्किंग ठेवायचे. आता मी हा तुम्हाला ॲपल कट दाखवतो, मी तुम्हाला व्यवस्थित समजण्यासाठी सांगतो आहे मित्रांनो, व्यवस्थित समजून घ्या. आता छातीनुसार शोल्डर उतरवायचं असतं. आता छातीनुसार ह्या शर्टची छाती आहे 36 इंच, तर इथे 2.5 इंचच उतरवायचं आहे मित्रांनो. ह्या शर्टची छाती आहे 36, इथे 2.5 इंच उतरवायचं आहे. 30 ते 36 छातीपर्यंत 2.5 इंच उतरवायचं आहे. नीट लिहून घ्या, एक वही पेन घ्या, त्याच्यावरती नीट लिहून घ्या. 30 ते 36 छातीपर्यंत 2.5 इंच उतरवायचं आहे शोल्डर. 36 ते 41 छातीपर्यंत 2 इंच उतरवायचं आहे शोल्डर. 36 ते 41 छातीपर्यंत 2 इंच उतरवायचं आहे. आणि 41 ते 46 छातीपर्यंत 2.25 इंच उतरवायचं आहे. व्यवस्थित ऐका आणि लिहून घ्या. आणि त्याच्यापुढे जी छाती असेल 46, 50, 52, एकदम हेवी साईजचे जे शर्ट असतात त्याला 2.5 इंच शोल्डर उतरवायचं आहे. नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, मी सांगतोय ते सर्व लिहून घ्या. आता आर मोल टाकण्याची पद्धत, आता शोल्डर टाकण्याचं मी तुम्हाला सांगितलं आहे, 36 पूर्ण साईज सांगितले, तर तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या. व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला याचा चार्ट देईन, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आता आर मोल किती टाकायचा मित्रांनो, आर मोल ह्याची छाती आहे 36 इंच, छाती आहे 36 इंच, 36चा चौथा भाग येईल 9, म्हणजे तुमची जेवढी छाती असेल त्याचा चौथा भाग करायचा आहे. चौथ्या भागातनं 1/2 इंच वजा करायचा आहे, म्हणजे माझी छाती आहे 36 इंच, ह्या शर्टची छाती आहे 36 इंच, 36चा चौथा भाग 9 इंच वजा 1/2 इंच, म्हणजे 8.5 इंचावर मार्किंग येईल. हे बघा, इथे 8.5 इंचावर मार्किंग येईल. आणि पोटाची मार्किंग नेहमी मित्रांनो 16.5 किंवा 17 ह्या इंचावर येते. नेहमी 16.5 किंवा 17, 17.5 ते 16 ह्या इंचावर पोटाची मार्किंग येते. इथे मी 16.5 करतो आहे, जास्त उंच शर्ट नाही. 16.5 आणि 17 नेहमी एकच मार्किंग येते पोटाची, 17.5 किंवा 16, तुमची जशी शर्टची साईज असेल, लहान मोठं उंची कमी जास्त. आता मित्रांनो बघा, इथे आपण 36 छातीचा चौथा भाग वजा 1/2 इंच आर्म होल टाकलेला आहे, कारण याची छाती 36 आहे. हे जर हेवी साईजचं शर्ट असेल, 42चं वगैरे शर्ट असेल, 42च्या वरच्या छातीचं शर्ट असेल, तर काय करायचं आहे मित्रांनो, समजा 48 छाती आहे किंवा 46 छाती आहे, तर 46चा चौथा भाग 11.5 येईल. त्याच्यातनं 1/2 इंच वजा नाही करायचं, त्याच्यातून 1 इंच वजा करायचं आहे. हेवी साईजची छाती असेल तेव्हा 1 इंच वजा करायचा आहे, आणि कमी छाती असेल तेव्हा 1/2 इंच वजा करायचा आहे. छातीचा चौथा भाग कमी छाती असेल तेव्हा छातीचा चौथा भाग वजा 1/2 इंच, आणि हेवी साईज शर्ट असेल तेव्हा छातीचा चौथा भाग अधिक 1 इंच, अशा प्रकारे वजा करायचा आहे मित्रांनो. आता ह्या सर्व रेषा सरळ मारायच्या आहेत मित्रांनो. तुम्हाला मी व्यवस्थित समजून सांगतो आहे, पेपर कटिंग दाखवण्यापेक्षा मी तुम्हाला थेअरी आणि प्रॅक्टिकल दोन्ही करून दाखवतो आहे. तुम्हाला काही लक्षात आलं नसेल तर मला कमेंट करून सांगा, तुमच्या कमेंटची शंका दूर केल्या जातील. आता हे मित्रांनो मार्किंग टाकून झालेली आहे, तर हे मार्किंगला आपण, तर मित्रांनो हे पूर्ण शर्ट मी तुम्हाला दाखवलं ना, तर याचं एक्सप्लेन करायला, पूर्ण गोष्टी एक्सप्लेन करायला खूप मोठा व्हिडिओ बनेल. फ्रंटवरच 4 ते 5 व्हिडिओ बनतील, ते मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट बारकाईने समजून सांगणार. आता हे ज्या गोष्टी मी तुम्हाला दाखवल्यात मित्रांनो, ह्या तुम्हाला व्यवस्थित समजल्या असेल असं मी अपेक्षा करतो. आता पुढच्या व्हिडिओमध्ये बाकीचे मेजरमेंट, कॉलर, शोल्डर, फ्रंट, छातीचा किती भाग टाकायचा, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच, कारण व्हिडिओ मोठा बनला तर मग त्या व्हिडिओची लांबी वाढली तर मग बघणाऱ्यालासुद्धा कंटाळतो. आता मी हे जे मेजरमेंट सांगितलं हे तुमच्या लक्षात आलं असेल, एवढं मेजरमेंट करा, बाकीचा भाग पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.